नमस्कार, मी प्रफुल्ला मोहिते. मी मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्रात गेली 24 वर्ष काम करत आहे काउन्सिलर म्हणून. मी त्याआधी स्त्रियांविषयी काम केलेलं आहे. निरामय आरोग्यधाम सोलापूर यात HIV कामातनं माझ्या कामाची सुरुवात झाली. नंतर त्यांचे प्रश्न, त्यांच्यातील व्यसनाधीनता यावर मी काम केलं. महिला सुरक्षा समिती, रेल्वे महिला सुरक्षा समिती याच्यावरही मी बरेच वर्ष काम करत होते. आणि स्त्रियांचे प्रश्न यामध्ये मला कमालीचा इंटरेस्ट आहे, सोडवायला आवडतं. स्त्रियांमधील व्यसनाधीनता या विषयावर मी अभ्यास केला आणि मुक्तांगणचा निशिगंध नावाचा महिलांसाठीचा वार्ड अनेक वर्ष चालवला. नमस्कार, जगण्यातील काहीच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपले आजपर्यंतचे बरेचसे एपिसोड्समध्ये आपण मेडिकल क्षेत्राविषयीच्या बऱ्याच गोष्टींविषयी माहिती घेतली. काही असे पण लोकांचे मेसेजेस आले की काही वेगवेगळ्या विषयावर आम्हाला एपिसोड्स पाहायला आवडतील, तर त्या दृष्टीनेच आपला आजचा एपिसोड आहे. प्रफुल्ला मोहिते या आमच्याकडे मुक्तांगणला काउन्सिलर आहेत आणि ज्यांना आम्ही सगळे ए आत्या म्हणून हाक मारतो. त्यामुळे आजच्या एपिसोडमध्ये आपण तशी सुरुवात करणार आहोत. आणि नाती जपताना असा आजचा विषय आहे. विषयाचा व्यासंग फार मोठा आहे. अर्ध्या तासाच्या कार्यक्रमामध्ये यातल्या काही मुद्द्यांनाच आपण टच करू शकतो, काही मुद्द्यांवरच बोलू शकतो. पण बऱ्याचशा गोष्टी ह्या नाजूक विषयावरती आपण बोलताना त्यात कव्हर केल्या जातील असं आपण पाहणार आहोत. तर आता आपण विषयाला सुरुवात करूया. तात्या नमस्कार, आमच्या या जगण्यातील काहीच्या एपिसोडमध्ये तुझं स्वागत. तर सुरुवात करतानाच आपण असं करूया की गेले 25 वर्ष तू आता मुक्तांगणमध्ये काम करतेस. त्याआधी सुद्धा तुला या क्षेत्रामध्ये बराच अनुभव आहे कामाचा. तर जेव्हा तुम्ही ह्या प्रकारचं काउन्सिलिंगचं काम करत असतात तेव्हा नाती म्हणून यामध्ये काय प्रकारचे तुमच्या समस्या असतात तुमच्या कामात? म्हणजे जेव्हा काही प्रॉब्लेम होऊन जेव्हा एक व्यक्ती आपल्या समोर येते, मग तो समस्या कुठलीही असो, की व्यसनाची असू शकते, इतर खूप मोठ्या गंभीर आजारांची, कोर्ट कचेऱ्यांची, पण सगळ्यात शेवटी काउन्सिलिंगमध्ये असं वाटतं की त्यांच्या आपापसातल्या नात्याला खूप महत्त्व आहे. ती नाती कशी आहेत ह्याच्यावर त्यांचा पुढचा स्ट्रगल स्मूथ जाणारे नाही जाणारे. पण प्रॉब्लेम असायलाच असे खूप मोठे प्रॉब्लेम असायला हवेत असं नाही आहे. साध्या साध्या गोष्टीत सुद्धा नाती खूप ताणलेली असतात. आपली जी कुटुंब संस्था आहे किंवा समाज संस्था आहे यात खूप काही प्रॉब्लेम निर्माण होतात. मुळात आपण कुटुंबाकडेच येऊयात, आपण फार वास जाणार नाही आहोत. तसं म्हणायला गेलं तर वसुधैव कुटुंबकमही म्हणता येईल. पण आपण आपल्या कुटुंबापासून सुरुवात करूयात. तर कुटुंबात जे अनेक लोक आणि त्यांचं एकमेकाशी असलेलं नातं हे जेव्हा ताणलं जातं त्यावेळेला प्रॉब्लेम निर्माण होतात. प्रत्येक प्रॉब्लेम खूप मोठा झाल्यावर लक्षात येतं, पण मनं ताणलेली असताना होणारे मानसिक आजार, दुरावे आणि पर्यायाने समजा मुले आहेत घरात, त्यांच्या करिअरवर परिणाम, हा फार पुढे जाणारे परिणाम असतात जे आपल्याला दिसत नाहीत. आणि म्हणून नाती चांगली असायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण जसं आता बऱ्याचदा कुठल्याही कार्यक्रमामध्ये किंवा कोणतेही जेव्हा विषय निघतो तर पूर्वी एकत्र कुटुंब होती आणि आता न्यूक्लिअर फॅमिली आहेत. तर ह्या दोन्ही गोष्टींचे फायदे तोटे तर असतीलच. तर आपण आधी फायदे पाहूया की जेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होती. एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे होतेच. मुळात त्या काळात फार वास्ट स्ट्रेस नव्हता कोणाला. पण छोटी कुटुंब असायची, मोठी कुटुंब असायची, पण घरात सगळे असायचे. 3 पिढ्यांची लोक एकत्र नांदायची. आणि त्यामुळे एखाद्या मुलाला प्रश्न निर्माण झाला तर आजी आजोबा त्याला धाकानी समजवायचे, आईवडील सांगायचे, त्याची भावंड त्याला समजावून घ्यायची. आणि हे सगळं एका कुटुंबात अनेक व्यक्ती रेखा असायच्या आणि त्यांच्याकडनं ते केलं जायचं. आता म्हणजे तोटे पण होतेच, कारण अनेक जण म्हणजे अनेक मतं, त्यामुळे गोंधळही व्हायचे खूप. पण आता न्यूक्लिअर फॅमिलीत आपण तोटे असे होतात की घरात अतिशय नेमकी व्यक्ती असतात, ते सगळे बिझी आहेत. समजा आईवडील आणि मुलगा आहे, आईवडिलांची नोकरी, त्यांचा संघर्ष,
पुढे जायचं असतं, त्यात मूल आणि त्या मुलाला समजून घेणं किंवा त्या पती पत्नींनाही एकमेकांना समजून घेणं याला वेळ नसतो आणि तिथे काम, नोकरी, करिअर या सगळ्याचे ताण घरात आणि नात्यात उमटतात आणि हे दोन्ही फायदे तोटे आहेत. पण मला असं वाटतं की न्यूक्लिअर फॅमिलीत सध्या तरी अगदी कॉमन टीनेजचे किंवा मुलांचे प्रश्न, एकमेकाशी संवाद नसणं आणि एक ड्रॅस्टिक निर्णय घेतले जाणं अशा समस्या दिसतात. बरं, पण आता आपण ह्या गोष्टी तर काळानुसार बदलू शकणार नाही की आता एक हा पॅटर्न झालाय की आता न्यूक्लिअर फॅमिली राहणार, हे सत्यच आहे. तर त्या न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहत असताना आता आपण जास्तीत जास्त ही नाती टिकून राहावी की समजा वडील मुलगा असेल, आई मुलगी असेल, नवरा बायको असतील किंवा भावंड दोन एकमेकांशी असतील, हा जो संवाद संपत चाललाय तो त्यातल्या त्यात कसा वाढला जाईल आणि हे नातं कसं दृढ करण्यासाठी प्रयत्न करता येईल. सगळ्यात पहिल्यांदा वेळ नाही आपल्याकडे. जर जो वेळ मिळतो तो अतिशय क्वालिटेटिव्ह वेळ एकमेकांना देता आला पाहिजे. ॲक्च्युली भेटायला, ॲक्च्युली एकत्र जेवायला, फिरायला वेळ काढता आला पाहिजे आणि तो वेळ मिळत नसला तरी मोबाईल हे एकच साधन आहे की ज्याच्याद्वारे आपण संवाद साधू शकतो. म्हणजे फायदे पण आहेत मोबाईलचे आणि त्यानुसार आपण एकमेकात खरं तर ना मला कुणीतरी आहे, मला कुणीतरी विचारणारं आहे किंवा मला प्रॉब्लेम झालं तर माझ्यासाठी कुणीतरी आहे, हा जो फील आहे ना हा मुळात असायला हवा आणि तो नाती घट्ट करतो आणि तो पुढचे प्रॉब्लेमही सोडवायला मदत करतो. मुळात शांत मनस्थिती आणि ह्या स्थिर शांत मनस्थितीत जो मुलांचा अभ्यास होईल, आईवडिलांचं करिअर होईल ते निराळं घडेल. इथे घरातले ताण, बाहेरचे ताण करून माणूस दमून जातो आणि मग बऱ्याच वेळा स्ट्रेस आणि डिप्रेशनची हे शिकार होतात. तर आता चांगलं नातं करायला आपण सुरुवात करूयात संवादापासून. मी आता म्हणाले मोबाईल किंवा एकमेकाला वेळ देणं, आता हा संवाद मनमोकळा असला पाहिजे. कोणाचं कोणावर दडपण असता कामा नये. आणि हा दडपण हा जो शब्द आहे किंवा ही जी भावना आहे किंवा असलं जातं ते नात्यांना खूप ताणतं. दडपण. दुसरी गोष्ट एक मनमोकळेपणा असतो ना त्यात. समजा मुलं आहेत दोन, कॉलेजला जात आहेत, आईवडिलांना वेळ नाही आहे, पण तिथे जर प्रामाणिक मनमोकळेपणा असेल तर आईवडिलांनाही रात्री आल्यावर कळतं की मुलगा कुठे गेला होता, मुलगी कुठे गेली होती. त्यांचं संभाषण चांगलं होतं आणि अनेक धोक्यातनं ते मुलांना वाचवू शकतात. हा झाला संवाद. पती पत्नीचा संवाद सुद्धा खूप महत्त्वाचा. त्यात प्रत्येक विषयावर चर्चा व्हायला हवी. संवाद चं स्वरूप चर्चा हे असायला हवं. चर्चा 1 to 1 असते, बरोबर, आणि वादविवाद होत नाही शक्यतो. त्यामुळे मतं मांडली जातात आणि एकमेकांच्या मतांचा रिस्पेक्ट हा नात्यातला खूप मोठा भाग आहे. मला जे वाटतं तेच खरं, हे डॉमिनेशन त्या कुटुंबात कुठल्या एखाद्या व्यक्तीत असेल तर जरा प्रॉब्लेम येतात. पण मला वाटतं तेच खरं न करता समोरच्या व्यक्तीलाही मत आहे आणि ते मत आपल्याला ऐकून घ्यायचंय, ही वृत्ती असायला हवी. समजा नवरा बायको आहेत, नवरा म्हणतो मी म्हणतो ते खरं, बायको म्हणते, पण तिथे नवरा बायकोंना मला असं सांगावं असं वाटतं की तुम्ही दोघंही वेगवेगळ्या घरात जन्म घेतलाय. मुळात स्त्री पुरुष हा भेद आहे. तुमच्या वयांमध्ये फरक आहे, तुमच्या शिक्षणामध्ये फरक आहे, संस्कारांमध्ये फरक होते आणि एक दिवस लग्नाचा येतो आणि तुम्ही दोघं एकत्र येतात. तर लग्नाच्या एका दिवसात मतं कशी बदलतील. आणि मुळात जर आपण एकमेकांना त्या मतांसहित, सवयींसहित, त्याच्यातल्या चांगल्या वाईटासहित स्वीकारलंय तर मग आता मतभेद का होऊ शकतात. पण त्या मतभेदांना तीव्र स्वरूप न देणं हे प्रत्येकाच्या हातात असतं. जिथे रिस्पेक्ट आहे ना, किंवा माझ्या बायकोचं हे मत आहे, माझं हे मत आहे, चर्चेला बसा.
त्या प्रसंगानुरूप त्या प्रॉब्लेमनुरूप चर्चा करा. त्या चर्चेतनं नक्की एक सुवर्णमध्य निघतो. त्यामुळे माझंच खरं हा विचार घरच्यांनी सोडून द्यायला हवा संवादात म्हणते मी. दुसरं आहे की अपेक्षा आणि मागण्या. आपल्याला ना नात्यातनं कमालीच्या अपेक्षा असतात. आपण त्याला अपेक्षा म्हणतो पण कधी तपासतच नाही की त्या डिमांड्स आहेत की एक्सपेक्टेशन्स आहेत. अपेक्षा ते तपासतच नाही आणि तिथे मग खटक्यांना सुरुवात होते. आता साधं सरळ की माझ्या मैत्रिणीचा मुलगा लग्न झालं नवीन. ती मुलगी स्वयंपाक करायची तिच्या परीने, 20-22 वर्षाची मुलगी. आणि हा प्रत्येक घास घेतला की म्हणायचा आईसारखं नाही झालं, आईसारखं नाही झालं. त्या मुलीचा चेहरा कोमे जायचा. माझ्या मैत्रिणीला कळलं हे. त्यांना त्या मुलाला आम्ही वेगळं घेऊन सांगितलं, हे बघ तुझी आई गेली 50 वर्ष स्वयंपाक करते आणि तुझी बायको 5 महिने स्वयंपाक करते. या स्वयंपाकात फरक हा असणार हे तू पहिलं मान्य कर. तुलना नको. कदाचित 50 वर्षानंतर तुझी बायकोही इतका सुरेख स्वयंपाक करेल, पण आत्ता ती उत्साहाने तुझ्यासाठी जे काही करतीये त्याचा आदर ठेव. हवसल्यास असं म्हण, खारट झालंय, तुरट झालंय, तिखट झालंय, पण आईसारखं नाही झालंय हा काय प्रकार आहे. हो ना, ती नाराज होते मुलगी. आता हे अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या मनात राहतात आणि मग नाती दुरावायला सुरुवात होते. कारण नसताना त्या मुलीच्या मनात सासूविषयी अनादर, आकस किंवा नवऱ्याविषयी मी इतकं करते आणि याला कौतुकच नाही. छोटी आहे ना गोष्ट की तिने 4चं खायला केलं, ते त्याला आवडलं नाही आवडलं इतकाच प्रश्न होता. पण तो योग्य रीतीने हाताळला गेला नाही तर तिन्ही नात्यात काहीतरी बिनसलं, म्हणजे एक मिठाचा खडा छोटासा पडला. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण जर आपल्या पार्टनरचा आदर करायला शिकलो, त्याच्या गुणांचं कौतुक करायला शिकलो तर हे व्हायला. ह्या अपेक्षा तपासायला हव्यात. खूप वेळेला आपण लिमिटेशन्सचा विचार करत नाही. आपल्या मुलाचे, म्हणजे मुलगा आहे 8वीत, त्याला समजा 65-70% मार्क पडलेत आणि तो माझा मुलगा 10वीत, त्याला अबव 90 हवेत. अगदी 2 वर्ष त्या मुलांनी खूप अभ्यास केला, मी खूप प्रयत्न केले, तरी तो जाईल कुठपर्यंत? 80 अबव 90 जाणार आहे. आपण ज्यांच्याकडनं अपेक्षा करतो, मुलं असतील, नवरा बायको असतील, आई वडील असतील, त्यांच्या क्षमता आणि कमतरतांचा विचार केला पाहिजे. कमतरता जाणून घेतल्या पाहिजेत, क्षमतेला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि म्हणजे खूप वेळा असं होतं ना की बायकांचं होतं खूप वेळा, शेजारणीने पाटल्या केल्या मला हव्या, माझ्या मैत्रिणीने अमुक कार घेतली आपल्यालाही हवी. पण ह्या आपल्या कुटुंबाची क्षमता ओळखून या ठेवायला हव्यात. मुळात त्या सांगायला हव्यात. ज्या अपेक्षा आहेत आपल्या पैकी कुणालाही टेलिपॅथी, अंतर्ज्ञान, ब्रह्मज्ञान येत नाही. त्यामुळे सांगितल्याशिवाय अपेक्षा कळणार नाहीत आणि अपेक्षा पूर्तीही होणार नाही. छोट्याशा गोष्टी आहेत, या छोट्या गोष्टी आहेत आणि त्या छोट्या छोट्या गोष्टी साठत मग त्याची मोठ्या गोष्टी होतात आणि मग हे नात्यांमधले स्फोट व्हायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट की म्हणजे नातं हे ना विश्वासावर अवलंबून असतं. आपला मुलगा आहे, स्पोर्ट्समध्ये आहे, प्रत्येकाला क्रिकेटला गेला की त्यांनी सचिन तेंडुलकर व्हायचं आहे, किंवा तुम्ही थोडंसं जुदोला घातलं की लगेच तो ब्रुसली होणार, असं नाही आहे ना. त्या सगळ्याला तुम्ही प्रोत्साहन देत असला, त्याच्यातल्या कलांना, त्याच्यातल्या विशेष गुणांना, तरी सुद्धा त्याला तो वेळ द्यायला हवा हे आपल्याला कळत नाही. इतक्या वेळा सांगितलं ऐकत नाही. म्हणजे आई मुलीला, सासू सुनेला म्हणते हे, अगं किती वेळा शिकवायचं, इतक्या वेळा शिकवलं तरी येत कसं नाही. अरे नसेल येत, तिला समजून घ्या ना काय येत नाहीये. तुम्ही वडीलधारे आहात ना, समजून सांगा तिला. हे ना नात्यांमध्ये समजावून घेणं आणि समजावून सांगणं हे जसं सगळ्यांचं एकमेकाशी असायला हवं तसं स्वतःची असायला हवं. आपण नात्यांविषयी सगळ्या बोलणार आहोत पण शेवटी आपण स्वतःच स्वतःशी असलेल्या नात्यावरही बोलणार आहोत. त्यामुळे हे
समजावून घेणं, आपण आपल्या सायकोलॉजीच्या भाषेत त्याला एम्पथी म्हणतो. की एम्पथी असायला हवी. ती हीच आहे की आपल्या घरात समजा वडीलधारे आहेत, 75-80च्या वयात गेलेत, आजपर्यंत ॲक्टिव्ह होते आणि आता अचानक एक दिवस काहीतरी होतं आणि त्यांच्या सगळ्या लिमिटेशन्स खूप पटीने वाढतात, खूप स्पीडी वाढतात. तर हे समजावून घेतलं पाहिजे ना, हे त्यांचं वार्धक्य आहे. हे असं का करतात, ते बडबडच करतात किंवा ते मध्ये मध्येच येतात, त्यांना कळत नाही आहे. हे जे समजावून घेणं आहे त्यांच्या वयात होणाऱ्या गोष्टी हे असायला हवं. खूप वेळेला वाटतं की ते इतके मोठे झाले, वय वाढली तरी कळत कसं नाही. अरे नाही कळत. मोठं वय वाढतं तसं आपण म्हणतो ना, नवीन बालपण आलं. खूप वेळा मेंदूला प्रॉब्लेम असतात, समजून घेतलं जात नाही, थकतो मेंदू आणि ते वागतात तसं. तिथे समजून घेणं हे खूप गरजेचं आहे. त्यांच्या भूमिकेत जाऊन समजून घ्या. माझ्या काळात मी करत होते म्हणून माझ्या मुलींनी किंवा सुनेनी तसंच आणि तेच करावं नाही. आत्ता त्यांना अडचणी असेल, जरा त्यांच्या भूमिकेत जा आणि समजून घ्या की तिला काय अडचणी आहेत, तिच्यात काय आहे, तिची कुचंबणा काय आहे. आपल्याकडे खूप बोललं जातं पण मनाची होणारी कुचंबणा बोलली जात नाहीत. समजा नवरा बायकोत आहेत, स्पष्ट बोललं तर गैरसमज होतील असं वाटतं, किंवा तिचा स्वभाव असाच आहे ना, नकोच बोलायला, असं होऊन जातं. पण एकूण छोट्या छोट्या बाबतीत दोघांची कुचंबणा होत राहते, घुसमट होत राहते. स्त्रियांच्या बाबतीत या घुसमटीचं रूपांतर अनेक आजारात होतं, ज्याला आपण सायकोसोमॅटिक डिसिजेस म्हणतो. पुरुषालाही ही घुसमट, व कदाचित त्याचं पिणं वाढतं, व्यसन वाढतं, किंवा तो बाहेर राहायला लागतो, त्याचे मित्र प्रकरण वाढायला लागतं. हे सगळे हे घुसमट वेळच्या वेळेला तुम्ही जर डिझॉल्व्ह केली तर नाती चांगली राहतील आणि व्यक्तिमत्वही चांगली राहतील, प्रॉब्लेम निर्माण होणार नाही. दुसरी आता गोष्ट याच्यात की एकमेकांना समजून घेताना आपण म्हणलो नात्यातल्या अपेक्षा सांगितल्या पाहिजेत, स्वतःला तपासल्या पाहिजेत. पण तिथे ना एक थोडंसं डॉमिनेशन नावाचा प्रकार येतो. पूर्वापार चालत आलेला मेल डॉमिनेशन की आहे अजून. म्हणजे आपण म्हणतो समाज सुधारला, पण मी इतके केसेस बघते महाराष्ट्रातल्या, खेडोपाडी ते मेट्रो सिटी. तो कसा असतो, मी पिता, मी पुत्र, मी पती, बरोबर असा असतो, आणि मी पुरुष असा तो अहंकार असतो. पण काळ बदललाय, ते शिंग जर कापून टाकलं ना तर नाती छान बनतात. काळ बदललाय, त्यात बऱ्यापैकी स्त्रिया शिकल्या, घरातल्या बरेच त्यांच्याकडे डिसिजन आले. स्वामित्व कुणाचं हा प्रश्न सध्या आहे. दोघांची शिक्षण उच्च आहेत, दोघांचे छान पैसे कमवत आहेत, घरदार आहे, सगळी सुबत्ता आहे. आणि तिथे निर्माण झालेले प्रश्न आहेत, जिथे डायव्होर्स जास्त होत आहेत, ते आहे स्वामित्वाचे प्रश्न. घर कुणाचं, आणि तिथे असे यू स्टेटमेंट चालू होतात, यू म्हणजे तू. पण माझ्या वाटतं की हे यू स्टेटमेंट जाऊन जेव्हा वही येतं, तू नाही आपण, हे जेव्हा येते ना, तेव्हा त्या स्वामित्वाचे प्रश्न सुटतील. आपलं घर आहे आणि आपल्या घरातल्या लहानात लहान व्यक्तीला, मोठ्यात मोठ्या व्यक्तीला मतच व्यक्त करायचं स्वातंत्र्य आहे. जे निर्णय घ्यायचे असतील ती निर्णायक प्रक्रिया ठरवून घेतली आपण की सगळ्यांचं मिळून एक सुवर्ण मध्य काढून निर्णय होईल, तर खूप गोष्टी सोप्या होऊन जातील, सुखाच्या होऊन जातील. आता ना अजून खूप गोष्टी आहेत की हल्ली तर प्रॉपर्टी हा प्रचंड मोठा विषय की तुझी की माझी, तिथे आपली असलं तर छान, हो ना. आता जेव्हा आईवडील हे सगळं करत असतात तर हेच सगळं त्यांची मुलं बघत असतात आणि मग मुलंही तेच करतात त्यांच्या आयुष्यात जाऊन. तर हे भान आपलं जाता कामा नये की आपली मुलं बघतायत, ज्याला आपण आपल्या भाषेत संस्कार म्हणूयात,
की काय संस्कार करतोय आपण मुलांवर. आपली भांडणं ते बघतायत, साध्या साध्यावरनं घालून पाडून बोलणं, तिरकस बोलणं, टॉन्ट मारणं, ह्यात काय मिळतं? एका क्षणाचं मी काहीतरी बोललं याचं समाधान, पण त्या समाधान मिळतंय त्या व्यक्तीला, पण त्याबरोबर किती घालवतोय तो. म्हणजे आई वडिलांची भांडणं होत असेल तर दोघंही मुलांना वेगवेगळं घेतात आणि मी कसा बरोबर किंवा मी कशी बरोबर हे मुलांना सांगतात. मग आपल्याला असं वाटतं मुलं माझ्या बाजूची. तसं काही होत नाही. मुलं आई वडिलांना बघत असतात, ते दोघं भांडत असतात, पोरकटपणा करत असतात, खूप वेळा हेवे दवे असतात आणि मुलांच्या मनातनं आई वडील दोघांचाही आदर कमी होतो. छोट्या छोट्या गोष्टीत आरडाओरडा करणं, हे सगळं अगदी 5 वर्षाचा 3 वर्षाचा मुलगा आहे, त्याला जर घरात खूप आरडाओरडा, खूप भांडणं, खूप हे दिसलं तर हा मुलगा मोठा होऊन कसा होतो? तर हा एकतर ॲग्रेसिव्ह होतो, नाहीतर सबमिसिव्ह होतो. हा मुलगा नॉर्मल नाही राहू शकत. खूप मारहाण बघितली आमच्या व्यसनाच्या केसेसमध्ये दिसतात की ज्या मुलांनी खूप मारहाण बघितली आहेत, ही मुलं मोठे झाल्यावर एक तर मार देणारे होतात, नाही तर मार खाणारे होतात. नॉर्मल वाढत नाही. त्यामुळे भान असणं, मला नाती जपायची आहेत, मला माझं आणि आपलं घर जपायचं आहे, याचं भान प्रत्येक घटकांनी ठेवलं पाहिजे. आणि जपायचं कर्तव्य सगळ्यांचं आहे. कर्तव्य पण शिकवली पाहिजेत आणि नाती जपणं हे खूप मोठं कर्तव्य आहे. म्हणजे आता हा तर यात बऱ्याच गोष्टींविषयी आपण बोललो, पण शेवटी कधी कधी आता आपण एकदम थोडासा कट शॉर्ट करतो की खूप जपण्याचा प्रयत्न केला पण तरी काही गोष्टी नाही घडून येतात. तर आता हे नातं तुटणारच आहे बाबा. तर आता हे तुटणारच आहे, तर हे कसं सर्वांनी हँडल करावं? समजा की त्या काळामध्ये आणि त्यानंतरचा काळ जो असेल, कारण व्यसन असतं, दुसरं अफेअर्स, कमालीची मतभेद टोकं, त्यात दोघांच्या घरच्यांनी घातलेली भर, कॅन्सर सारखे आजार असतील, ट्रॉमॅटिक परिस्थिती घरात निर्माण होणं आणि सगळ्यांची मनं ताणली जाणं आणि ह्या ताणलेल्या मनांना परत एकत्र आणायचं हे काम खरं अवघड आहे, पण अशक्य नक्कीच नाही. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा भूतकाळ विसरा. एवढं सगळं होऊनही आपण जर एकत्र आहोत तर आपलं हे कुटुंब चांगलं आहे आणि आता ते चांगलं घडवणं हे आपल्या प्रत्येकाला करायचं आहे, याचं भान येणं. तिथेही प्रामाणिक संवाद आले, ट्रान्सपरन्सी आली, आपुलकी आली, एम्पथी आली. आता ह्या अशा जेव्हा गोष्टी घडतात ना, तर त्यात कुठल्या भावना वाढतात माहितीये की भीती, चिंता, नैराश्य, प्रसंगी सूड, हे सगळ्या भावना वाढायला प्रत्येकाच्या मनात वाढीला लागलेल्या असतात आणि इतकी अशी मनं एकत्र आणायची असतात. तर त्यावेळेला आपल्याला वाटतं सूड म्हणजे रिव्हेंज, म्हणजे फिल्मी नका बघू, तिने माझं ऐकलं नाही का, मी पण तिचं ऐकलं नाही, इथपासून छोटा सूड तयार झालेला असतो. आता आपल्याला ह्या सगळ्यांना एकत्र आणायचं तर ती तयारी लागते करायला. काउन्सिलरला प्रत्येकाशी वेगळं बोलावं लागतं, प्रत्येकाला एकत्र राहण्याची इच्छा आहे, तिथे एम्पथी कामाला येते. सहवास हा पूर्ण नात्यांमधला, म्हणजे अशाही परिस्थितीतला आणि चांगल्या परिस्थितीत सुद्धा सहवास, इंटिमसी या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि सहवासाने नाती सुधारतात. कित्येकदा म्हणजे एक सांगेन मी शेवटी गोष्ट की लोक एकमेकांना ओळखतच नसतात, त्यातल्या त्यात नवीन नाती निर्माण झाली असतात ना, की पती पत्नी, सासू सून, इतर ही जी नवीन नाती निर्माण होतात रक्ताची नसतात, ते लहानपणापासूनच एकमेकाला ओळखतात. पण ही नाती चालू असताना ना आपल्याला त्यांना ह्या गोष्टी सगळ्या
सांगा, कारण पूर्वग्रह दूषित हे फार असतं. म्हणजे आधीपासूनच ती मुलगी सासरी येते, तो एक असा विचार घेऊन येते की सासू नावाचा प्राणी वाईट असतो. सासू या विचारात सुनेचं स्वागत करते की आजकालच्या मुली कसं नातं बनणार. त्यामुळे प्रत्येक नवीन नातं सुरू करताना त्या नात्याविषयी माझी असलेली अगदी कर्तव्य नाही, जबाबदारी, माझी काय जबाबदारी आहे नातं चांगलं करायची हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. म्हणजे खूप वेळेला समजून घेण्याची ड्युटी समोरच्यानी करावी. मी तर आजपर्यंत इतकं केलं हे असतं, पण नाही, समजून घेण्याची जबाबदारी ही प्रत्येकाची आहे आणि जबाबदारी प्रत्येकाने उचलली पाहिजे. पण तेच बोलतो आपण की मग आता हे तुटणारं नातं असतं. समजा नवरा बायकोमध्ये आता अगदी दुर्दैवानी घटस्फोट झाला, तर त्यावेळेला त्यांच्यात जो येणारा कडवटपणा हा बऱ्याच काळापर्यंत टिकून राहतो. तर त्यानंतर त्यांनी समजा पुढच्या आयुष्यात कसं ते हँडल करावं आणि मुलांवर होणारे हा, म्हणजे आपण आग्रह नाही धरत की तुम्ही एकत्रच राहायला पाहिजे. खूप अन्याय असेल, खूप टोकाच्या गोष्टी असतील, तेव्हा तर त्यांना म्हणजे अगदी जीवाचा प्रश्न असेल तेव्हा तर ते निर्णय घेतातच. पण निर्णय घेताना तुम्ही डिवोर्स आहे, तुम्ही एकत्र आलात, तुम्ही तुमची स्वतंत्र व्यक्तिमत्व वेगळे गेलात, आपापल्या लाईफमध्ये पुढे गेलात, पण तुम्हाला मुलं झाली आहेत, तुम्ही पालक आहात. नवरा बायको म्हणून तुमचं नातं तुटलंय, पण पालक म्हणून नातं आहे ना. मुलांना दोघंही हवेत आणि तिथे त्यांनी एकत्र यावं. मतभेद, प्रेम म्हणजे जे काही आहे ते विसरून आई वडील म्हणून मुलांसाठी एकत्र असणं. आणि मला खूप जोडपी करताना दिसतात की ते मुलांसाठी त्या वेळेपुरती एकत्र येतात. म्हणजे मुलांची शिक्षणाचे निर्णय असतील, मुलांच्या शिक्षणाचे खर्च असतील, ते दोघं मिळून करतात आणि करावीत. मुलांची जडणघडण ज्याच्याकडे मुलं असतील त्यांची जबाबदारी येते आणि हे त्यांनी पूर्ण करावं. त्यांनी त्यांच्या आयुष्यात पुढे जावं, नवीन झालेली नाती घडवावीत, तिथे पूर्वग्रह ठेवू नयेत. तर आता आपण ह्या कार्यक्रमामध्ये एक शेवटाच्याकडे येऊया की शेवटी मला असं विचारायचं की ही जी नाती घडवण्याची प्रोसेस आहे ती कशी आपण त्याच्यात काम केलं पाहिजे. खरंच ही प्रोसेस आहे, कारण नाती एकदम घडत किंवा बिघडत नाहीत, घडवावी लागतात नाती. म्हणजे आपण समजा अगदी नात्याला वस्त्राची उपमा दिली. वस्त्र कसं बनतं, कापड कसं बनतं, तर उभे धागे आडवे धागे तानाबाना. तर हे जे विणलं जाणं आहे ना, हे खूप महत्वाचं आहे. जर कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींनी माझंच खरं म्हणून त्यांचे धागे ताणून धरले तर इतर धागे विणले जाणार नाही आणि तिथे कापड विस्विषित होतं. नात्यांचं सेम होतं, माझंच खरं किंवा एखाद्याचं विचित्र वागणं, त्यामुळे पूर्ण नात्यांचं. आता ही घडवताना नाती मी आत्ता जे म्हणलं त्यात ज्या भावनांची गरज ओळखून वागणं, तर हे खरंच खूप मोठं म्हणजे हाय लेवल नीड्स आहेत या थोड्याशा. कारण आपल्या अन्न वस्त्र निवारा या नीड भागलेले असतात. तर त्यामुळे एक जो असा सेन्स ऑफ वेलनेस येईल, त्यामुळे नाती चांगली बनतात. तिथे प्रोसेस सुरू होते. हा सेन्स आहे ना की माझ्यासाठी कोणीतरी आहे, आपण एकत्र आहोत, आपण सगळे आहोत, हा सेन्स खूप आपल्याला मोटिवेशन देणारा असतो. आणि खरं तर माणूस घरात चुकी नसला, एकटा राहिला तरी, समजा हॉस्टेलला राहिलं तर तिथे मित्रांचा गोतावळा जमवतो. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, कुटुंबप्रिय प्राणी आहे आणि त्यामुळे हे कुटुंब जिथे जाईल तिथे तो त्यांनी बनवलेलंच असतं. आता आपण बघूयात की सहवासानी जशी नाती फुलतील तशीच इंटिमसी, एकमेकांना भावना जाणून घेणं की अरे ही उदासच दिसतीये, असा शिक्का न मारता तिच्या उदासीचं कारण काय आहे हे शोधून घेणं, ही खरी सगळी आहे. आता आपल्याला हे शब्द माहिती आहेत, पण त्या शब्दांचा वापर करणं हे खूप जरुरी. हे सगळं होताना वादविवाद होणार आहेत, मतभेद होणार आहेत, माणसासारखं माणूस नसतं. पण जेव्हा आपण कुटुंब आपलं म्हणतो तेव्हा हे घडवता येतं.
घडवताना आपण म्हणजे एक साधं उदाहरण देते आवडीनिवडीचं, की समजा नवऱ्याला शास्त्रीय संगीत आवडतं आणि बायकोला हिंदी गाणी आवडतात आणि दोघांनी तू तुझं ऐक मी माझं ऐकतो करून अशीच तोंड केली तर हे जे अंतर पडणार आहे ना हे चांगलं नाही. किंवा एकाने दुसऱ्याला डॉमिनेशन करणं, की नवऱ्याने म्हणणं की नाही ती हिंदी गाणी चालणार नाहीत, क्लासिकलच ऐकलं पाहिजे, किंवा उलट तिने म्हणणं, हेही एकमेकावर जन्मभराचं डॉमिनेशन हे नाती चांगली बनवून देत नाही. मग नाती कशी असावीत, त्यांनी कधी हिंदी गाणी ऐकावीत, हिने कधी क्लासिकल गाणी ऐकावीत, आणि हे एकमेकात गुंतलेलं असतं ना नातं, ही जी मधली भरून जातं ना एकमेकासाठीचं असणं. आणि बरोबरीने बघा की स्पेसही आहे. आपण जेव्हा पूर्वीच्या जॉईंट फॅमिलीचं बोलत होतो, कदाचित जॉईंट फॅमिलीचा हा एक तोटा आहे की स्पेस मिळत नव्हती. तर स्पेस हा खूप महत्वाची गोष्ट आहे, की निर्णयाची असेल, एकत्र वेळ घालवण्याची असेल, ट्रिपचा असेल. म्हणजे मी नेहमी म्हणते माझ्या मुलींना, बायकांना, की थोडासा मी टाइम ठेवा. संसारात इतक्या गुंता ती चांगली गोष्ट आहे. एक पत्नी म्हणून तुम्ही आदर्श बनण्याचा प्रयत्न करता, आई म्हणून वगैरे वगैरे सगळं करता तुम्ही, पण थोडा स्वतःला वेळ द्या, एक मी टाइम ठेवा, स्वतःला ओळखायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःच्या भावना ओळखाल, भावनांच्या गरजा ओळखाल, त्याच वेळेला तुम्ही ते दुसऱ्यांना देऊ शकता. आणि म्हणून हा जो फोकस आहे हा जरा स्वतःकडे करायचा आहे, स्वतःला ओळखायचं शिकायचं. स्वतःशी असलेलं नातं जेव्हा मजबूत असेल ना, तेव्हा या गोष्टी घडतात पुढच्या, की मला हेही नातं चांगलं करायचंय, हेही नातं चांगलं करायचंय, आणि होतं. आणि तिथेही कुठेतरी परफेक्शन 100% अशा अपेक्षा ठेवता कामा नये. बरोबर, कारण प्रत्येक ठिकाणी मर्यादा आहे, थोडं आपण चुकत असतो, थोडे असं परफेक्ट काहीच नसतं. आणि त्यामुळे आपल्या हातून ज्या चुका झाल्यात, आपल्या घरच्यांच्या हातून छोट्या मोठ्या असतील, पण त्याला ना एक क्षमा करायला शिकलं पाहिजे. नात्यांमध्ये कोणाला फुलवायची कशी, कुठलंही नातं, तर आपल्याला क्षमा करता आली पाहिजे. जे झालं छोटं असेल त्याला क्षमा आणि विसरणं, फॉरगेट अँड फॉरगिव्ह, ही नात्यातली खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ती करत राहिलं तर, म्हणजे मी नेहमी म्हणते की आपल्या जी नाती आहेत ना त्यांना पायदळी पण तुडवू नका आणि डोक्यावर घेऊनही नाचू नका. हातात हात घालून चला, नाती छान बनतात. काय खूप छान शेवटचा एक आपण मुद्द्यावरती आलोय. हा विषय तसा फार व्हास्ट विषय आहे, त्यावरती किती बोलाल तेवढं कमीच विषय. वेगवेगळे पदर असतात नात्यांचे, वेगवेगळ्या वयाच्या टप्प्यावरती ही नाती बदलत जातात. आपल्या या एपिसोड नंतर आपल्याला या अनुषंगाने काही प्रश्न असतील तर आपण ते पाठवा. आपण त्या प्रश्नांच्या उत्तरांसाठी पुन्हा एकदा आत्याला भेटूया आणि त्यातनं आपल्याला आणखी नात्याचे नवीन पदर कळतील. तर आज इथे तू आलीस आणि आपण छान गप्पा झाल्या. आपल्या ह्या पावसाचा थोडासा आज डिस्टर्बन्स होता, त्यामुळे आमचे थोडेसे चेंजेस दिसत असतील रेकॉर्डिंग करतानाचे. तर असंच पुढच्या एपिसोडमध्ये आपण भेटूया. थँक्यू.